हैदराबाद मध्ये झालेल्या दुहेरी बॉम्बस्फोट प्रकरणी न्यायालयाने निकाल दिला आहे. यात संगमनेरच्या अमृतवाहिनी कॉलेजचे 7 विद्यार्थी मृत्यूमुखी पडले होते, मात्र सर्वच दोषींना फाशी व्हायला हवी होती अशी भावना पालकांनी व्यक्त केली. हैदराबाद शहरातील गोकुळ घाट आणि लुंबिनी पार्क येथे 2007 साली झालेल्या दुहेरी बॉम्बस्फोट प्रकरणी न्यायालयाने निकाल दिला आहे. या स्फोटात संगमनेर येथील अमृतवाहिनी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिकत असलेल्या 7 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला होता. या कॉलेजचे 45 विद्यार्थी इंडस्ट्रियल व्हिजिटसाठी हैदराबादला गेले होते. त्यादरम्यान हे विद्यार्थी 25 ऑगस्ट 2007 सायंकाळी लुंबिनी पार्क येथील लेझर शो पाहत असताना झालेल्या बॉम्बस्फोटात मृत्यूमुखी पडले होते. त्यातील 15 विद्यार्थी जखमीही झाले होते. या विद्यार्थ्यांमध्ये मयत पावलेल्या विद्यार्थ्यांपैकी अहमदनगर जिल्ह्यातील 2 तर अहमदाबादच्या 2 आणि बिहार जबलपूर आणि ठाणे येथील विद्यार्थ्यांचा समावेश होता. शेवटी आम्हाला न्याय मिळाला. त्या आरोपींना शिक्षा झाली असली तरी आमच्या कॉलेजच्या दृष्टीने ती वाईट घटना होती, असे अमृतवाहिनी इंजिनिअरिंग कॉलेजच्या प्राचार्यांनी म्हटले आहे. इलेक्ट्रॉनिक्स इंडस्ट्रियल टूर साठी हैदराबादला गेलो होतो 25 ऑगस्ट 2007 तेव्हा बॉम्ब ब्लास्टमध्ये आपले कॉलेजचे विद्यार्थी 7 लोक ते दुर्घटनेमध्ये मृत झालं. आज रोजी त्याच्या हैदराबाद कोर्टमध्ये निकाल लागलेले, त्याच्यामध्ये ते फाशी किंवा काय गुन्हेगारांना शिक्षा झाली. त्या निमित्ताने आम्ही थोडासा आम्हाला थोडा बरं वाटतं. बरं कशामुळे ते इतके वर्षानंतर ते शिक्षाचा अमल झालं आणि त्याच्या पालकांना किंवा आमच्या कॉलेजला थोडे जस्टिस डिलेड बट जस्टिस अवेड असं म्हणून आम्ही समजून घेऊ आणि हे अशी घटना कोणाच्या व्यक्तीला व्हायला नको म्हणून आम्ही देवाला प्रार्थना करतो आणि ते आपल्या मुलांसाठी परत एकदा आम्ही देवाकडे त्याच्या मृताचा आत्मशांती आत्मशांतीसाठी आम्ही प्रार्थना करू. संगमनेर शहरात राहणाऱ्या भवर कुटुंबाचा सचिन हा एकुलता एक मुलगा होता. शिक्षणाची गोडी असलेल्या सचिनला इंजिनियर व्हायचं होतं आणि हैदराबादला जाताना हसत निरोप दिलेल्या सचिनचा मृतदेह आणताना आई वडिलांना अश्रू अनावर झाले होते. या घटनेत उशिरा न्याय मिळाला, परंतु या घटनेतील दोषी सर्वांना फाशी व्हाव्यास हवी होती, मात्र न्यायालयाचा निर्णय मान्य असल्याचं सचिनचे वडील दत्तात्रय भवर यांनी म्हटलं आहे. सचिन हा आमचा एकुलता एकच मुलगा होता. त्याचं दुर्दैव निधन झालेलं आहे. त्याला आता जो न्याय मिळाला 11 वर्षानंतर या 2 आरोपींना फाशी झाली, तो आमच्या दृष्टीनं महत्वाचा निर्णय समजतो. न्याय मिळाला. अजून एकाला जन्मठेपेची शिक्षा मिळालेली आहे, परंतु त्याला सुद्धा फाशीच व्हायला पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. आता न्यायदेवतेने दिलेला निर्णय हा आता मान्य करावाच लागेल. यापेक्षा आता आमच्या दृष्टीने ती दुःखद घटना आहे. प्रत्येक दिवशी आम्ही या बाबतीत आठवण आल्याशिवाय राहत नाही. यापेक्षा आता काही जास्त प्रतिक्रिया मी काही व्यक्त करत नाही. आमच्या दृष्टीनं दुःखदच घटना आहे ती. बोलायचंच बोलायचंच काय बोलायचं असं म्हणजे कसं बोलू शकणार आम्ही कळेना. म्हणजे एवढ्या दिवसाचं झालं आज ते परत जसं काही ते 11 वर्षात न्याय मिळाला ते फाशीची शिक्षा झाली ते योग्य ते चांगलंच आहे. न्याय देवतेचं न्याय येतो मान्य करावं लागेल, परंतु एक त्याला सुद्धा व्हायलाच पाहिजे. शालिनी प्लस साठी नितीन शेळके संगमनेर.